बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुकारलेल्या बेमुदत संपानिमित्त बंद राहणार आहे. पाहूयात. नमस्कार, मी सुनील खंदारे, सहसचिव मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई. आमच्या मध्यवर्ती संघटनेने आमच्या विविध मागण्यांसाठी संप पुकारलेला आहे. शासनाला, आपल्या प्रशासनाला 1 महिन्यापूर्वी नोटीस देण्यात आली होती. त्याच्यानंतर 1 दिवसाचं आम्ही लाक्षणिक आंदोलन केलं होतं, 1 दिवसाचा संप केला होता आणि आज 16 तारखेपासून आम्ही बेमुदत संपावर आहोत. या संपाचं कारण म्हणजे आमच्या ज्या काही मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या, त्यामध्ये सेवा प्रवेश नियम जे आहेत ते तातडीने लागू करावेत अशी आमची मागणी आहे शासनाकडे. आकृती बंद झालेला आहे विभागाचा, तो तातडीने त्याची अंमलबजावणी करावी अशी आमची मागणी आहे. 56 कर्मचाऱ्यांना आमच्या पदोन्नती दिली होती, त्यांना पुन्हा पदावनत करण्यात आलेलं आहे. त्यांना पूर्ववत पदोन्नती देण्यात यावी. प्रशासकीय पदावरील प्रलंबित ज्या बढत्या आहेत त्या देण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे. आणि बढतीपूर्व जे नियमबाह्य परीक्षा आहेत त्या रद्द कराव्यात अशी आमची एक प्रमुख मागणी आहे. त्यानंतर शासनाच्या धोरणानुसार 10-20-30 या कालबद्ध सेवांतर्गत लाभ जे आहेत ते आपण तातडीने लागू करावेत अशी आमची शासनाकडे मागणी आहे. तसंच आमचं जे पद आहे त्या पदाचं नामकरण करावं अशी देखील आमची प्रमुख मागणी आहे. या सगळ्या प्रमुख मागण्यांसाठी संपूर्ण राज्यातील मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटनेचे सदस्य म्हणजे RTO कर्मचारी हे आजपासून संपावर आहेत. शासनाने, प्रशासनाने आमच्या या मागण्यांबाबत तातडीने लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आम्ही या ठिकाणी आपल्या वतीने शासनाकडे विनंती करतो. मी नागरिकांना आवाहन करेन की आम्ही काम करायला आणि सेवा द्यायला तत्पर आहोत. म्हणजे आम्ही कायमच त्या पद्धतीने काम करत असतो, पण आज जो काही गेल्या कित्येक वर्षापासून हा आकृतीबंधाच्या अनुषंगाने जो काही अन्याय चालू आहे कर्मचाऱ्यांवर, तो दूर व्हावा म्हणून आम्ही वेळोवेळी शासनाशी पत्रव्यवहार केलेला आहे, वेळोवेळी त्याचं आंदोलन केलेली आहेत, पण शासनाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. तर मी प्रशासनाला, शासनाला विनंती करेन या माध्यमातून की आपण तातडीने कर्मचाऱ्यांच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर लक्ष देऊन जर का हे प्रश्न जे आहेत ते त्याचं निर्मूलन केलं तर कर्मचारी आनंदाने जी त्यांची शासनाची सेवा आहे ती पुन्हा करायला तयार होतील.